हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत क्रिस्पी बोंबील फ्राय। चला तर मग पाहूया। सगळ्यात आधी आपण बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। इथे खूप छान धुवून घ्यायचे। त्यानंतर मी त्याला मीठ हळद लावून घेणार आहे। अर्धा लिंबू घेतला आपण, तो पिळून घ्यायचा आहे। इथे आपण कोकम ज्यूस पण वापरू शकतो। मीठ हळद लिंबू याला चांगला चोळून घ्यायचा आहे। बोंबील धुण्यापूर्वी सुद्धा मी त्याला हाफ टीस्पून मीठ चोळून घेतलं होतं। त्यानंतर मग मी बोंबील धुवून घेतलेले आहेत। हे सर्व मिश्रण आपण त्याला चांगलं चोळून ठेवायचं आहे। 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण सर्व चोळून झाल्यानंतर आपण हे असं बाजूला करून आपली ताटली अशी क्रॉस करून ठेवणार आहोत, जेणेकरून यामधलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे। यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आपण। त्यानंतर मी इथे थोडासा कोकम ज्यूस घालून घेते आहे। आपण परत लिंबू घालू शकतो थोडा। मीठ जर कमी असेल तर आपण ते परत घालू शकतो थोडंसं। त्यानंतर मसाला घालून घेते आहे। हे सर्व मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊ। मसाला छान लागला पाहिजे। आता आपण लगेचच बोंबील फ्राय करायला घेऊ। कोटिंगसाठी इथे आपण अर्धा रवा आणि अर्धा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। त्यानंतर हळद आणि मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपण बोंबील फ्राय करायला घेऊ। हाय फ्लेमवर तवा खूप छान तापवून घ्यायचा आहे आधी। गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे। 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे किंवा स्लो करायचा आहे। स्लो गॅसवर 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता आपण यांना परतून घेऊया। परतून घेताना खूप काळजी घ्यायची आहे। जर एका बाजूने ते चांगले फ्राय झाले नाही तर परतताना ते तुटू शकतात। दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ते हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहेत, भाजायचे आहेत। दुसऱ्या बाजूला परतल्यानंतर सुरुवातीला 3 ते 4 मिनिटं मोठा गॅस ठेवायचा आहे। त्यानंतर हे बारीक गॅसवर बराच वेळ ठेवायचे आहेत आपल्याला ते बोंबील, जोपर्यंत असे हे सुटे होत नाहीत। जर ते तव्याला चिकटले असतील तर त्यांना अजून शिजू द्यायचं आहे। हे अशा प्रकारे तव्यापासून वेगळे झाले पाहिजेत। आपल्याला जर वाटत असेल वरचा बाजू अजून थोडी क्रिस्पी व्हायला पाहिजे तर ते परत आपण टर्न करून घ्यायचे।
माझी क्रिस्पी बोंबील ही रेसिपी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण इझिली ते हातात घेऊ शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.